महाराष्ट्र एकीकरण युवा समितीची व्यापक बैठक जत्तीमठ येथे शुभम शेळके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. बैठकीच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मराठी भाषिकांनी आपली ताकद दाखवण्यासाठी येत्या ग्रामपंचायत निवडणुकीत महाराष्ट्र एकीकरण समितीच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून देऊन सर्व ग्रामपंचायतींवर समितीचा भगवा फडकवावा असे आवाहन युवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. मराठी भाषिकांना दुय्यम वागणूक मिळते त्याचे उत्तर सरकारला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून द्यावे. महाराष्ट्र एकीकरण समिती या पॅनल खाली सर्व गावांनी ही निवडणूक लढवावी अशी सूचना यावेळी करण्यात आली आहे, जेणेकरून राष्ट्रीय पक्षाकडून नंतर दगाफटका होणार नाही. तसेच देशभर चालू असलेल्या शेतकरी आंदोलनाला महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचा पाठिंबा दर्शवण्यात आला आणि सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात असा ठराव करण्यात आला. त्याचबरोबर मराठा प्राधिकरणाला विरोध करत तो रद्द करत नंतर महामंडळाला सुद्धा विरोध करून मराठा आणि मराठी विरुद्ध बंद पुकारणाऱ्या कानडी संघटनांचा आणि त्यांना अनुदान देऊन पाठीशी घालणाऱ्या राजकीय पक्षांचा निषेधाचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. बेळगाव महानगरपालिकेकडून व्यावसायिकांना कन्नड फलकांसाठी नोटीस बजावून परवाने रद्द करण्याची आणि दुकानांना टाळे ठोकण्याची धमकी देत आहेत. त्या दंडेलशाही विरुद्ध येत्या बुधवारी रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना युवा समितीच्या वतीने निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर बैठकीला युवा समिती अध्यक्ष शुभम शेळके, उपाध्यक्ष संतोष कृष्णाचे, सरचिटणीस श्रीकांत कदम, अभिजित मजूकर, सूरज कुडूचकर, अश्वजित चौधरी, अभिषेक काकतीकर, प्रतीक पाटील, वासू सामजी सहाने उपस्थित होते. महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव.